नंबर असा वर्ड तुडासला स्पीचलेस मा वर्ड सांगला माझा सेकंड वर्ड पाच ते घातलं हा नेक्स्ट कम नेक्स्ट ओनली सेकंड वर्ड सेकंड लेटर सेकंड लेटर फर्स्ट वर्ड कोणाचे नाव असायचं ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट कोण म्हणे पुरा वस्तूचे पुरा ऑरेंज फ्रूट बॉल बॉल बी मैंगो सी डी ई एफ मैंगो पपाया चेंडू ऑरेंज वाटरमेलन वाटर मोटे कोकोनट एम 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 अंडा एग ई एक दूजे गेले दोन राबा गेले आर्टिकल एक दूजे गेले एक लेटर सांगून नवाब नीला एन ई मागे नेक्स्ट वर्ड लेटर सांगू सर लेटर संजय दत्त आणि गोविंद हिंदी एन ई फास्ट स्टार्टिंग एन बात नहाना नाता नलो ना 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 सेकंड लेट आई सेकंड वर्ड सेकंड वर्ड उडून चल पानी बॉटल ना थ्रो ना ना खोलो नाकोलो नाकुलोने ऊपर नीचे बुडकुलो बुडकुलो अडकुलो अडकुलो रे बुडकुलो थर्ड सरी डिफिकल्ट त्याला तू बसो आम्ही इतला टाइम मस्त टाइम दिला आम्ही तुम्ही कितला काढायला साव आणि 10 मिनिट साव परसना बरस ना लाडो ना खिलाना ले दलचे घे ना स्कूपिंग हाफ वर्ड हाफ दाल ना फ्राई काना ना डिप बजो बसता डिप्पा खाले म्हणतात हिंदी हे डुबाना नाही तर डुबको करना सोनू कसं दाखवून ना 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 पापू ब्रेड आणि घेतलं रड हा ना सेकंड पार्ट ना ना खाते सेकंड पार्ट हा ले बोले बोगे नालिपो नाली लिंबू ना नाली ना लेमन लेमन नाले नाले नाली नाले, नाले. नालो नाले. नालो नाले. ನಲಿಮಾ. ನೋಡೋದು ಇವೆಲ್ಲ ನಾಲೆ ಕೇಳ ಇರಲ್ಲ ನಾಲೆಮ್ ನಾಲೆಮ್ ನಾಲೆಮೋ ನಾಲೆಮೋ ನೀಮೋ ಯಾವ್ದು ಯಾರು ನೋಡಲ್ಲ ನೀಮೋ ಆಯ್ತು ಆಯ್ತು ಟೈಮ್ ಆಯ್ತು ನಾಲೆ ए बोलते फिर अब पूरा नाम गिरो टिक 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 नाले तोर टिक टिक ओ ए हिंदी मूवी गो टिक टिक ओय कीप टिक ऊपर रखना टिक टिक रखना नाले मनो ए टिक टिक नाले ना दिस इज अबंडेंट काला नाम नेला जिंदगी